खांदा वसाहतीत स्वच्छता दूतांवर पुष्पवर्षाव, 8 दिवसांचा कोडासुद्धा देऊन व्यक्त केली कृतज्ञता। नगरसेविका सीताताई पाटील आणि सुनील खाडे यांचा पुढाकार। कोरोना या वैश्विक संकटात आपला स्वतःचा जीव धोक्यात घालून परिसर स्वच्छ ठेवणाऱ्या पनवेल महानगरपालिकेच्या स्वच्छता दूतांवर गुरुवारी खांदा वसाहतीत पुष्पवर्षाव करण्यात आला। इतकेच नाही तर या कामगारांना 8 दिवस पुरेल इतके धान्य देऊन एक प्रकारे कृतज्ञता व्यक्त करण्यात आली। यासाठी ज्येष्ठ नगरसेविका सीताताई सदानंद पाटील आणि सामाजिक कार्यकर्ते सुनील खाडे यांच्यासह इतरांनी पुढाकार घेतला। या उपक्रमाने आरोग्य दूत अक्षरशः भारावून गेले। खाडे व पाटील यांच्यासह शशिकांत खाडे, ज्ञानेश्वर देशमुख व शशिकांत योगे यांनी योगदान दिले। यावेळी उपसचिव रवींद्र गुरव, कळंबोली वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश खेडकर, सदानंद पाटील, भाजपाच्या महिला कार्यकर्त्या अनिता रासकर, चेतन जाधव, मिथुन दर्गे, तन्मय सावंत यांच्यासह इतर उपस्थित होते। कोरोना या वैश्विक संकटात गेल्या काही दिवसांपासून लॉकडाऊन सुरू आहे, त्यामुळे अनेकांवर उपासमारीची वेळ आली आहे। अडचणीत सापडलेल्या नागरिकांना नगरसेविका सीताताई सदानंद पाटील यांनी मदतीचा हात दिलेला आहे। त्यांनी झोपडपट्ट्यांमध्ये अन्नदान केले। त्याचबरोबर सेक्टर 7 येथील 1000पेक्षा जास्त कुटुंबियांना 8 दिवस पुरेल इतका भाजीपाला वाटप केला। याशिवाय नागरिकांच्या अडचणी समस्यांचे त्या निराकरण करत आहेत। गरीब गरजूंना मदतीचा हात देत आहेत। गुरुवारी याच भावनेतून महापालिकेच्या स्वच्छता दूतांच्या कामाचा त्यांनी गौरव केला। त्यांना सुनील खाडे यांच्यासह इतरांनी सहकार्य केले। पनवेल महानगरपालिकेचे स्वच्छता दूत सुद्धा कोविड योद्धे आहेत। ते करीत असलेल्या कामाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही। त्यांचे काम कौतुकास्पद आणि दखलपात्र आहे। या स्वच्छता दूतांचे आज नगरसेविका सीताताई पाटील आणि आम्ही पुष्पवर्षाव करून आभार मानले। तसेच स्वखर्चाने त्यांना कोडाशिदा वाटप केला असल्याचे सुनील खाडे यांनी सांगितले। सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात प्रथम पहा। आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या क्रमांकावर संपर्क करा।